नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनंत पोंदे डॉक्टर पंजाबराव देशमुख अकॅडमी मध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो। टुडे वी आर गोइंग टू लर्न सब्जेक्ट मॅथमॅटिक्स क्लास 7 चॅप्टर नंबर 3 HCF and LCM प्रॅक्टिस शीट 14। विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण प्रॅक्टिस शीट 14 मधील क्वेश्चन नंबर फर्स्ट अँड सेकंड स्टडी केलेला आहे। त्याच्या लिंक सुद्धा खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत। मित्रांनो, आज आपण प्रॅक्टिस शीट 3 मधील क्वेश्चन नंबर थर्ड आपण स्टडी करणार आहोत। यामध्ये बघा फाइंड एलसीएम। तर बघा या ठिकाणी 1 to 5 एक्झाम्पल आहे, ते हे आपण सॉल्व्ह करू। चला तर मित्रांनो, या ठिकाणी क्वेश्चन नंबर फर्स्ट स्टडी करू। या ठिकाणी बघा क्वेश्चन नंबर फर्स्ट 36 and 42 चा आपल्याला एलसीएम काढायचा आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 36 आणि 42 या दोन्ही याचा आपण कॉमन फॅक्टर आणि नॉन कॉमन फॅक्टर म्हणजे फॅक्टराइज पहिल्यांदा करून घेऊ। तर मित्रांनो 36 आणि 42 या दोन्ही याला आपण फॅक्टराइज करू। तर बघा 36 ला 2 ने डिव्हिजिबल आहे, म्हणजे 18 2 जा 36। नंतर बघा मित्रांनो 18 सुद्धा 2 ने डिव्हिजिबल आहे, 9 2 जा 18 आणि 9 चे फॅक्टर आहे 3 3 जा 9 आणि पुन्हा 3 हा प्राइम नंबर आहे, म्हणजे 3 1 जा 3। म्हणजे या ठिकाणी 36 चे जे फॅक्टर मिळाले आपल्याला 36 मीन्स 2 मल्टिप्लाइड बाय 2 मल्टिप्लाइड बाय 3 मल्टिप्लाइड बाय 3। आणि आता आपण 42 चे फॅक्टर पाडून घेऊ मित्रांनो। या ठिकाणी 2 ने डिव्हिजिबल आहे, 2 ने जर 42 ला डिवाइड केलं तर आपल्याला 21 मिळेल, 21 2 जा 42। नंतर मित्रांनो 21 3 ने डिव्हिजिबल आहे, 7 3 जा 21 आणि 7 हा प्राइम नंबर असल्यामुळे 7 1 जा 7। म्हणजे 21 चे फॅक्टर या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहे, सॉरी 42 चे फॅक्टर मिळाले आहे। 42 मीन्स 2 मल्टिप्लाइड बाय 3 मल्टिप्लाइड बाय 7। मित्रांनो कॉमन फॅक्टर पहिल्यांदा आपण सर्कल करून घेऊ। बघा 2 हा कॉमन आहे, म्हणजे 1 टाइम्स आपल्याला 2 राईट डाऊन करायचे। नंतर हा 2 कॉमन नाहीये, पण 3 कॉमन आहे, 3 ला आपण काय करू, सर्कल करू। तर बघा एलसीएम चा मीनिंग आपल्याला माहित आहे, एलसीएम मीन्स कॉमन फॅक्टर मल्टिप्लाइड बाय नॉन कॉमन। म्हणजे या ठिकाणी 2 कॉमन आहे आणि 2 into 3 कॉमन आहे, मल्टिप्लाइड बाय या ठिकाणी बघा 2 राहिलेला रिमेनिंग, म्हणजे 2 into वरच्यामध्ये 2 मल्टिप्लाइड बाय 3 रिमेनिंग राहिलेला आहे आणि खालच्या याच्यामध्ये 7 आहे। तर आता एलसीएम चे एलसीएम मिळेल आपल्याला 2 3 जा 6 आणि 2 3 जा 6। तर बघा मित्रांनो 6 मल्टिप्लाइड बाय 6 मल्टिप्लाइड बाय या ठिकाणी 7 मल्टिप्लिकेशन्स करा, या ठिकाणी आपल्याला मिळेल 252। बघा मित्रांनो 36 मल्टिप्लाइड बाय 7 म्हणजे याचा जर आपण प्रोडक्ट केला तर 6 7 जा 42 म्हणजे 2 आन्सर मध्ये लिहायचा आणि 4 या ठिकाणी आपण याच्यामध्ये कॅरी करणार आहे आणि 7 3 जा 21 प्लस 4 म्हणजे 25। विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी एलसीएम मिळाला 252। तर बघा याचा तुम्ही स्क्रीनशॉट करून घ्या आणि एक्झाम्पल राईट डाऊन करून घ्या। बघा प्रॅक्टिस शीट 14 मधील क्वेश्चन नंबर 3 मधील सब क्वेश्चन आहे सेकंड नंबरचा क्वेश्चन आपण स्टडी करणार आहे। या ठिकाणी बघा मित्रांनो आपल्याला 15 25 आणि 30 याचा एलसीएम काढायचा आहे। विद्यार्थी मित्रांनो 15 25 आणि 30, तर या ठिकाणी आपण याचं वेगळ्या पद्धतीने म्हणजे कॉमन डिव्हिजन मेथडचा वापर करून हे एक्झाम्पल आपल्याला सॉल्व्ह करता येतो। बघा मित्रांनो अगोदर आपण फॅक्टरायझेशन मेथड, या ठिकाणी आता ही कॉमन डिव्हिजन मेथड बघा 15 25 आणि 30 मध्ये कॉमन फॅक्टर कोणकोणते आहेत आणि नॉन कॉमन फॅक्टर आपण पहिल्यांदा राईट डाऊन करून घेऊ। बघा 15 ला 3 ने डिव्हिजिबल आहे, पण 25 3 ने डिव्हिजिबल नाही आणि 30 3 ने आहे आणि 5 ने पण आहे, म्हणजे 15 25 आणि 30 ही 5 ने डिव्हिजिबल आहे, म्हणून 5 ने काय करू, पहिल्यांदा डिवाइड करू। मित्रांनो 5 ने जर डिवाइड केलं तर 5 3 जा 15 बरोबर आहे, 5 5 जा 25 आणि 5 6 जा 30। आता बघा मित्रांनो या ठिकाणी आता आपण 3 यामध्ये 3 डिव्हिजिबल आहे आणि 6 पण डिव्हिजिबल, पण 5 नाही, म्हणजे काय करू आपण याने 3 ने डिवाइड करू। 3 1 जा 3 ही 1 येईपर्यंत प्रोसेस आपल्याला करायची। 3 5 जा आपल्या ठिकाणी 5 ने डिव्हिजिबल नाही, म्हणजे 5 ॲज इट इज आणि 3 2 जा 6। आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी 5 आणि 2 मध्ये एकही कॉमन नाही, म्हणजे 5 ने डिवाइड करू। या ठिकाणी ज्याला डिवाइड होत नाही 1 ॲज इट इज राईट डाऊन करू, 5 1 जा 5 आणि 2 ला डिवाइड होत नाही, म्हणजे काय 2 ॲज इट इज राईट डाऊन करू। त्यानंतर बघा 2 ने पुन्हा डिवाइड करू आपण, तर बघा 2 1 जा 2 म्हणजे या ठिकाणी 2 ने डिवाइड करू तर 1 ॲज इट इज राहील, हा 1 ॲज इट इज राहील, 2 1 जा 2। म्हणजे ही प्रोसेस खाली 1 येईपर्यंत आपल्याला करायची आहे।
विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी एलसीएम मिळेल आपल्याला. एलसीएम ऑफ 15, 25 आणि 30 याचं जर एलसीएम आपल्याला काढायचं प्रोडक्ट ऑफ दिस टर्म्स. बघा या सर्व टर्मचा आपल्याला प्रोडक्ट करायचं आहे. म्हणजे किती मिळेल आपल्याला 5 मल्टिप्लाइड बाय 3 मल्टिप्लाइड बाय 5 मल्टिप्लाइड बाय 2. तर बघा मित्रांनो या ठिकाणी मल्टिप्लिकेशन 5 मल्टिप्लाइड बाय 3 म्हणजे 15 आणि 5 2 जा 10. तर बघा या ठिकाणी 10 ने जेव्हा आपण मल्टिप्लाय करतो 15 म्हणजे 15 च्या वर एक 0 ठेवून घ्यायचं म्हणजे 150. तर आन्सर मिळेल आपल्याला 150. विद्यार्थी मित्रांनो याचा स्क्रीनशॉट काढून एक्झाम्पल राईट डाऊन करून घ्या. यानंतर बघू आपण नेक्स्ट एक्झाम्पल. विद्यार्थी मित्रांनो प्रॅक्टिस सेट 14 मधील क्वेश्चन नंबर 3 बघा. 18, 42 आणि 48 याचे आपण एलसीएम फाइंड आउट करू. या ठिकाणी 18, 42 आणि 48 कॉमन डिव्हिजन्स मेथडचा आपण यूज करणार आहोत. या ठिकाणी बघा 18, 42 आणि 48 ला आपण व्हर्टिकल लाईन आणि हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केली. ठिकाणी बघा 18 हा 2 ने डिव्हिजिबल आहे, 42 पण आहे आणि 48 पण आहे. 9 2 जा 18, 21 2 जा 42 आणि 24 2 जा 48. मित्रांनो पुन्हा एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करू. या ठिकाणी बघा 9, 21 आणि 42 यामधील आपल्याला जेवढे की कॉमन फॅक्टर आहेत ते पहिल्यांदा हे करायचं आहे. बघा प्राईम नंबर 2 आहे नंतरचा 2 ने आपण डिवाइड करू. 9 ला 2 ने डिवाइड होणार नाही, 9 ॲज इट इज राईट डाऊन करू. 21 ला 2 ने डिवाइड होणार नाही, 21 ॲज इट इज आणि 12 2 जा या ठिकाणी मिळेल आपल्याला 12 2 जा 24. मित्रांनो पुन्हा आपण काय करू. या ठिकाणी 12 पण हा 2 ने डिव्हिजिबल आहे म्हणून जोपर्यंत 2 ने डिव्हिजिबल आहे ते आपण टोटल फॅक्टर्स आपण राईट डाऊन करू. 9 ॲज इट इज, 21 ॲज इट इज, द 6 2 जा 12. नंतर बघा मित्रांनो पुन्हा आपण 6 हा 2 ने डिव्हिजिबल आहे म्हणून 2 राईट डाऊन करू. 9 ॲज इट इज, 21 ॲज इट इज आणि 3 2 जा 6. आता बघा मित्रांनो यापैकी 9, 21 आणि 3 ला कोणत्याच नंबरला 2 ने डिव्हिजिबल नाही. नंतर काय करणार आहे आपण या ठिकाणी आता 3 ने डिवाइड करू. तर 3 1 जा 3, 3 3 जा 9, 3 7 जा 21 आणि 3 1 जा 3. तर मित्रांनो ही जी प्रोसेस आहे आपल्याला 1 येईपर्यंत आपल्याला करायची आहे. तर बघा या ठिकाणी आपण पुन्हा या ठिकाणी 3 ने डिवाइड करू. तर 3 1 जा 3 आणि 7 ॲज इट इज आणि 1 ॲज इट इज. आता आपण 7 ने डिवाइड करू. काय मिळेल आपल्याला 7 1 जा 7 म्हणजे 1 ला 1 डिवाइड होणार नाही. 7 1 जा 7 आणि 1 1 जा 1 म्हणजे 1 येईपर्यंत आपल्याला प्रोसेस करायची. बघा या ठिकाणी आपल्याला हे जे फॅक्टर्स मिळाले आहेत हे कॉमन फॅक्टर आणि नॉन कॉमन फॅक्टर आहेत सगळे. म्हणजे या ठिकाणी म्हणता येईल आपल्याला एलसीएम ऑफ कशाचा 18 नंतर आहे 42 अँड 48. तर आपल्याला त्या सर्व फॅक्टरचं मल्टिप्लिकेशन म्हणजे काय ते आहे 1 2 3 4 4 टाइम 2 आहे. 2 मल्टिप्लाइड बाय 2 मल्टिप्लाइड बाय 2 मल्टिप्लाइड बाय 2 नंतर 2 टाइम 3 3 मल्टिप्लाइड बाय 3 आणि 1 टाइम 7. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी 2 इंटू 2 2 2 जा 4 आणि बघा 4 इंटू 4 आणि 3 3 जा 9 नंतर इंटू 7. तर बघा या ठिकाणी आपल्याला मिळेल 4 4 जा 16 मल्टिप्लाइड बाय 9 7 जा 63. मल्टिप्लिकेशन करा मित्रांनो. या ठिकाणी 16 3 जा या ठिकाणी मिळेल आपल्याला 48 म्हणजे या ठिकाणी 8 राईट डाऊन करा, 4 कॅरी करा. बघा 16 6 जा 96 प्लस 4 म्हणजे 100 म्हणजे या ठिकाणी आन्सर जे मिळेल आपल्याला 1008 मिळेल. तर बघा हा आहे एलसीएम. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो किंवा व्हिडिओ पॉज करून राईट डाऊन करून घ्या. यानंतर बघू आपण नेक्स्ट एक्झाम्पल. या ठिकाणी प्रॅक्टिस सीट 14 मधील क्वेश्चन नंबर 3 फाइंड एलसीएम यामधील क्वेश्चन नंबर 4 आपण स्टडी करू. 4 12 आणि 20 याचा एलसीएम आपल्याला काढायचा आहे. यासाठी सुद्धा आपण कॉमन डिव्हिजन मेथडचा यूज करणार आहे. व्हर्टिकल लाईन आणि हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करणार आहे. या ठिकाणी लिहिणार आहे आपण 4 12 आणि 20. मित्रांनो या ठिकाणी 2 ने डिवाइड करून बघू आपण. 2 ने डिवाइड केलं तर 2 2 जा 4 2 6 जा 12 आणि 2 10 जा 20. पुन्हा आपण हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करू. आता बघू आपण 2 ने डिवाइड करू. 2 2 जा 4 म्हणजे 2 1 जा या ठिकाणी 2 ला 2 ने डिवाइड केलं तर 1 मिळेल आणि 2 3 जा म्हणजे या ठिकाणी 3 क्वेश्चन मिळेल. 2 3 जा 6 आणि या ठिकाणी 2 ला 5 ने आपल्या 10 ला जर 5 ने डिवाइड केलं तर आपल्याला मिळेल 10
किंवा आपण 2 5 जा 10 किंवा 10 ला जर आपण 2 ने डिवाइड केलं तर 5 मिळेल आपल्याला. नंतर पुन्हा आपण हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करू. बघा या ठिकाणी 3 आणि 5 यापैकी पहिल्यांदा 3 ने डिवाइड करू. 1 येईपर्यंत आपण प्रोसेस करणार आहे. 1 ला डिवाइड होणार नाही म्हणून ॲज इट इज 1. 3 1 जा 3 आणि 3 ला 5 ने डिव्हिजिबल नाही म्हणून आपण 5 ॲज इट इज. आता 5 ने डिवाइड करू. बघा 5 1 ॲज इट इज 1 ॲज इट 5 1 जा 5. 1 येईपर्यंत आपल्याला प्रोसेस करायची आहे. एलसीएम काय मिळेल मित्रांनो, एलसीएम इज इक्वल टू बघा 2 चं मल्टिप्लिकेशन 2 टाइम्स आहे या ठिकाणी बघा आणि नंतर 3 मल्टिप्लाइड बाय 5. विद्यार्थी मित्रांनो 2 2 जा 4 आणि 4 3 जा 12 आणि 12 इंटू 5 म्हणजे 60. तर या ठिकाणी आपल्याला एलसीएम मिळालेला आहे 60. याचा सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट काढून एक्झाम्पल राईट डाऊन करून घ्या. प्रॅक्टिस सेट 14 यामधील क्वेश्चन नंबर 3 फाइंड एलसीएम यामधील क्वेश्चन नंबर 5 स्टडी करू. 24 40 and 80 and 120 याचा एलसीएम आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. मित्रांनो या ठिकाणी 4 नंबर आहे. 4 नंबरचा आपल्याला एलसीएम काढायचा आहे. कॉमन डिव्हिजन मेथडचा यूज करू आपण. 24 40 80 आणि 120 म्हणजे याने टाइम पण सेव्ह होतो आणि ॲक्युरेट पण आन्सर मिळतो. या ठिकाणी बघा 24 ला 2 ने डिवाइड करू म्हणजे 12 2 जा 24 आणि 40 चा जर हाफ केले म्हणजे 2 ने जर डिवाइड केलं तर 22 जा 40. नंतर 80 चा हाफ म्हणजे किती म्हणजे 40 42 जा 80 आणि 120 चा हाफ होते 60 म्हणजे 62 जा 120. बघा आपण प्रत्येकाने 2 ने डिवाइड करू. तर पुन्हा या ठिकाणी 2 ने डिवाइड करू. 6 2 जा 12 10 2 जा 20 22 जा 14 32 जा 16. विद्यार्थी मित्रांनो पुन्हा 2 ने डिव्हिजिबल आहे. बघा 2 ने जोपर्यंत डिवाइड आहे तोपर्यंत आपण 2 ने राईट डाऊन करून घेणार आहोत. तर बघा या ठिकाणी काय मिळेल आपल्याला 2 ने डिवाइड केला 3 2 जा 6 2 5 जा 10 10 2 जा 20 आणि 15 2 जा 30. आता मित्रांनो 2 ने डिव्हिजिबल नाही पण या ठिकाणी लक्षात घ्या 3 ला 2 ने डिवाइड होत नाही 5 ला होणार नाही पण 10 ला होतो. म्हणजे पुन्हा आपण या ठिकाणी आपल्याला एलसीएम काढायचं आहे. एचसीएफ आणि एलसीएम मध्ये हाच फरक आहे. आपल्याला एलसीएम मध्ये कॉमन आणि नॉन कॉमन दोन्ही फॅक्टर पाहिजे. 2 ने डिवाइड करू आपण. 2 ने 3 ला डिवाइड होणार नाही 5 ला डिवाइड होणार नाही म्हणजे 5 ॲज इट इज नंतर 3 ॲज इट इज 3 5 ॲज इट इज म्हणजे 5 2 जा 10 आणि 15 ला सुद्धा 2 ने डिव्हिजिबल नाही. आता मित्रांनो या ठिकाणी पुन्हा आपण हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करू. या ठिकाणी बघा आता 3 ने डिवाइड करू आपण. 3 ने डिवाइड 3 1 जा 3 5 ला डिवाइड होणार नाही पुन्हा 5 ला होणार नाही पण 15 ला होते 5 3 जा 15. आणि मित्रांनो आता 5 ने डिवाइड करू तर बघा 5 ने डिवाइड केलं तर या ठिकाणी 1 ॲज इट इज 5 1 जा 5 5 1 जा 5 5 1 जा 5. या ठिकाणी कॉमन आणि नॉन कॉमन फॅक्टर दोन्ही मिळालेले आपल्याला म्हणजे एलसीएम ऑफ कशा कशाचा आपल्याला पाहिजे 24 40 80 and 120. यांचा जर एलसीएम आपल्याला काढायचा असेल तर काय करणार आहोत आपण इज इक्वल टू घेऊ आपण. बघा 2 इंटू 2 इंटू 2 इंटू 2 म्हणजे 2 आहे 4 टाइम्स म्हणजे 2 मल्टिप्लाइड बाय 2 मल्टिप्लाइड बाय 2 मल्टिप्लाइड बाय 2 4 टाइम्स झाली मित्रांनो. तर 3 इंटू 5 3 इंटू 5. विद्यार्थी मित्रांनो बघा 2 इंटू 2 इंटू 2 म्हणजे 8 बरोबर आहे. सिंपल मेथड बघू आपण 8 होते 2 2 जा 4 4 2 जा 8. बघा 2 इंटू 5 मल्टिप्लिकेशन करू. बघा या ठिकाणी इंटू 3 मल्टिप्लाइड बाय 2 इंटू 5 विदाउट कॅल्क्युलेशन आपल्याला 8 3 जा 24 आणि 2 5 जा 10 फक्त नंबरची आपण ऍडजस्टमेंट केली तर या ठिकाणी बघा 240 मिळेल आन्सर. तर बघा या पद्धतीने आपण कॅल्क्युलेशन करू शकतो. आपण 2 आणि 5 चा 10 होते 10 ने आपल्याला कोणत्याही नंबरला मल्टिप्लाय करणं सोपं होते म्हणून आपण अशा पद्धतीने राईट डाऊन करून घेतलं. तर 240. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा याचा सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट काढून एक्झाम्पल राईट डाऊन करून घ्या आणि तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. विद्यार्थी मित्रांनो आपण चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर भेटूया यानंतर पुढील व्हिडिओमध्ये.